आई फक्त तुझ्या आशीर्वादांमुळे मी आज इथपर्यंत पोहोचली आणि एक एक कोडं उलगडत गेलं पण म्हणून सगळ्या गोष्टी सहजच शक्य होतील असं नाही आणि काही गोष्टी माझ्या आकलन पलीकडल्या आहेत माझं सौभाग्य आता तुझ्या हातात आहे तू मला या घरची लक्ष्मी केलंस पण आता माझं लक्ष्मी असणं हे तू सिद्ध कर आता पौर्णिमा सुरू होतीये आणि त्याच्या आत मला पाचू शोधायचा आहे सावित्री बोल मायने तुम्हाला कापसाची 108 वस्त्र कातायला सांगितल्यात का ते काय मला माहित नाही पण सावीला हे जमलं तर खरं असंच काहीतरी म्हणत होत्या अरे बापरे या शाकंभरी पुनवे पतूरच तुला काहीतरी करावं लागल मी कात्ते 108 वस्त्र आतापासून जातो काम झालं कोणाला संशय नाही ना आला अजिबात नाही शाबास असंच हुशारीनं काम करत जा गरज लागली की बोलवीन तुला जा एकशे आठ वस्त्र बस रात्रभर कापूस कातत बस फक्त मंदाना चंद्राचं गुपित ओळखलं म्हणजे मिळवले नाही आव्हानं डोंगरा एवढी करून ठेवली ना तर नावाचा विनायक नाही मी आता कसे आहेत विजयराव वैद्यबुवा काय म्हणाले वैद्यबुवा म्हणतात धोका अजून टळलेला नाही या घराच्या मागे काय शुक्ल कष्ट लागले काही समजत नाही एक संकट गेलं की दुसरं दत्त म्हणून हजर होत सोमेश्वरा तुलाच रे बाबा काळजी या घरावरचं सावट दूर कर बाबा या घरात सुख शांती नांदू दे सुख शांती लाभावी म्हणून तुमची मुलगी जीवाचं रान करते विजय बरा भावा हा एकच ध्यास घेतलाय तिनं कधी कधी कौतुक वाटत तिचं त्याचबरोबर भीतीही वाटते हे सगळं करता करता तिच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर विजयवर वैद्याचे उपचार चालू आहेत त्याच्यावर शाकंभरी देवीची कृपा आहे ती काढेल नक्की त्याला यातून बाहेर पण सावीनी स्वतःचा जीव धोक्यात घालून कसं चालेल आमचं तर ती ऐकणार नाही म्हणून तुम्हाला बोलून घेतलं निदान तुम्ही तरी समजवा तिला तिला म्हणा तू विजयासाठी हे सगळं करतेस ते चांगलं आहे पण स्वतःच्या प्रकृतीला जप मग समजवताय ना तिला हो चल जानकी तू बस इथे गेली कुठे आहे सावी गोविंद ए गोविंद जीवनी बाई बाबा तू सावीला कुठे पाहिलंस करे होय मगाशी मागच्या दारी बघितलं चला चला चंद्र चंद्राचा काय संकेत असू शकतो त्याचा आपल्या व्रताशी कसा संबंध जुळलाय
अरे हा तर भाव्यांचा पारंपरिक खंड आहे. याचा आणि चंद्राचा काय संबंध जोडायचा? अगं तू इथे काय करतेस? आई मला व्रत पूर्ण होण्याचा मार्ग सापडलाय. खरंच? कसा? या पेटीमध्ये मला एक कागद सापडला आणि त्यामध्ये लिहिलंय, ओलेत्या वस्त्रानिशी शाकंभरी देवीच्या पोथीचे पारायण करणे. आणि हे पारायण मी जर केलं तर यांचा जीव वाचू शकतो. अगं वेडी आहेस का तू? या थंडीत पारायणाला बसणारेस? अगं थंडीने जीव जाईल तुझा. माई आजी, मला यांच्या जीवापेक्षा दुसरं काही महत्वाचं नाही. अगदी माझा प्राण गेला तरी चालेल. सावे अगं हा काय वेडेपण आहे? हा हट्ट सोड भाऊ. रमा अगं समजाव तुझ्या लेकीला, या थंडीत पारायणाला बसायचं शक्यच नाहीये. बोल तिच्याशी. मला माहिती आहे हे सगळं तू तुझं सौभाग्य वाचवण्यासाठी करतेस, म्हणूनच मी तुला आडकाठी नाही करणार. कारण जसा तुझा तुझ्या सौभाग्यावर विश्वास आहे ना, तसाच माझी सावी कधीही चुकीचा निर्णय घेणार नाही ह्याच्यावर माझा विश्वास आहे. उगाच विश्वास ठेवला तुमच्यावर. संधीचं सोनं करीन म्हणाला होतात ना, काय केलं तुम्ही? माती केलीत माती. तोंड वर करून मला म्हणालात, तुम्ही सावीला देवघरात थांबवा, मी गुपितापर्यंत पोहोचते. पोचली ना कोण तर सावी पोचली, तिच्या हातात चिठ्ठी पडली. एवढं होऊ नये, तुम्ही हसताय. विनायकराव, तुम्ही मला मूर्ख समजलात का? विनायकराव, शत्रूच्या गुणांचं कौतुक करण्यापेक्षा मित्रांच्या बुद्धीवर विश्वास ठेवायला शिका. म्हणजे? म्हणजे सावीने जी चिठ्ठी वाचली ती चिठ्ठी खोटी होती. खरी चिठ्ठी माझ्याकडे. काय? हो. वाह, तुम्ही तर मला खरच थक्क केलं. पण अस लिहिलंय तरी काय या चिठ्ठीमध्ये? वाचून दाखव तू. तर या चिठ्ठीत असं लिहिलंय, thank you.
स्टार प्रवाह यूट्यूब चैनल बघत रहा, वीडियो लाइक करा आणि सब्सक्राइब करा।